सर प्लीज ऐका ना सर तुझ्या आईला तुझ्या चल चल मॅडम चल असं काय करता ते मॅडम प्लीज असं करू नका साहेब सांगा ना यांना प्लीज आईला माझ्या अख्ख्या रात्रीची पिस काढली तू आता चल निक चल काय माणूस आहे हा बर माझे 87 रुपये जे मी ठेवले तुमच्या त्या तिजोरीमध्ये ते तर मला परत द्या ती बॅग तर माझी आहे तो कटर तर माझा आहे तो तरी मला परत द्या सांगा ना आता ना तुला या घरातनं काही परत मिळणार नाही चल निक चल ठीक आहे आता इथनं सरळ मी पोलिसांमध्ये जातो आणि सगळं सगळं खरं खरं सांगून टाकतो त्यांना अमर ए तू काय रे पोलीस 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 लावलंय हा अमरजीत पाटील आहे ना पोलीस खिश्यात घेऊन फिरतो ए तू निघ आता ए भोकने काय ठेव एका रात्रीत काय काय करणार आहे हा माणूस मॅडम हा तुम्हाला सांगतो गाणं सुरू ठेवा आवाज खूप छान आहे तुमचा रिअली रियाज सोडायचा नाही हे कोण रियाज काय काय मॅडम चॉईस आहे तुमचा बायको साहेब मला वाटतं बहुतेक माझी बायको आली असेल तू बायकोला पत्ता पण दिला इथला साहेब मी तुम्हाला सांगितलं ना मी प्रामाणिक माणूस आहे तुमच्यासारखं नाही सांगायचं जातो कळलं कळलं चाल काय साहेब भोकात माझी बायको नाही काय झालं कोण आहे माझी बायको आहे अंजली साहेब साहेब तुमचं श्रद्धास्थान कोसळलं घ्या साहेब साहेब श्वास गेला असेल तर त्याची गरज नाहीये रे आता साखर का बरं वाटतं नको मी डायट वर आहे तुम्ही काळजी घ्या बरं का मित्र अरे तू कुठं चाललायस रे खरी समजा जाऊ द्या खरी साहेब नको जाऊ साहेब नको नाही जाऊ द्या घरी थोडा घरी जाऊ माझाच किस्सा पटकाय मी पोलिसांना खूप घाबरतो रे राजकारणी माणसांचं मला काही कळतच नाही आधी म्हणतो चल जाईत ना जाणी आता म्हणतो पाठिंबा द्या पण त्यातून ही अशी बाई आणून ठेवली बिना पॅन कार्ड ची पाटील पाटील अमर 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 नको ना जाऊ तू पाटील तू गेलास आणि आम्ही दोघच दिसलो हे बघ थांब थांब ए भेंडी जातो कुठे थांब चॉकलेट ये ये इकडे इकडे हे बघ हे बघ हे बघ हे बघ अमर ठेव तुला ठेव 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 एवढेच प्रामाणिकपणे सांगू तुम्ही श्रद्धाला सबुरीने घेत होतात नको नको प्रामाणिकपणा विकत घेता येत नाही तो कमवावा लागतो पण खोटं बोलायचं असेल तर खूप पैसे लागतात अरे सोन ऐक ना तात्पुरता हिचा तात्पुरता हिचा तात्पुरता हिचा तात्पुरता हिचा अग थांब नाही तर माझी घाण लागली आहे ठरवू दे ना मला ऐक ना तू तू तात्पुरता हिचा हिचा नवरा मी नाही मी नाही मी काय बायको मी नाही
तिने तुला गाडायला हवंय का जिवंत? नाही, मीच ह्याची बायको आहे. मीच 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 ह्याची बायको आहे. मी आता दारू गडतो, दारू गडतो. नको नको नको. तू परमजीत आलू आली आहे तर मग माझे मित्र नमस्कार. पंजाब हून आलेत. सत श्री अकाल. नमस्कार. परमजीत अहलुवालिया आणि ही ह्या त्यांच्या अहलुवालिया त्यांच्या मिसेस मिसेस सुजैन. हा सुजैन माझी बायको सुजैन. सुजैन हॅलो आलिया. हॅलो जी. नमस्कार. ओय अमर बायको ओळखा भाऊ. कैसे पहचाना कैसे? ओय इतक्या रात्री दरवाजावर बेदम दणाना लाथा घालण्याचं धाडस फक्त बायकोच करू शकते. ही बायको त्यांची एकदम भारी आहे ना. हो ना. तुला ना मी मॅडम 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 एक गोळी घाला पण पाय वर नका करू. तुला तर मी ना घालण्याचा गोळी. मॅडम एक वेळ पाय वर करा पण गोळी नका घालू. त्यांचीच आहे ना. मग अजून कोणाची असणार? माझ्या गाण्याचा अल्बम काढायचा. अल्बम? मी माझ्या लग्नाचा अल्बम नाही काढला अजून. असं तू साहेबांना सांगायचं. मिसमॅच आहे नाही. हो ना. तुमच्या गाण्याचा अल्बम काढायचा साहेबांना सांगणार मी. आणि जायचं तर एकत्र जायचं नाही तर जायचं नाही. चला ना मग. वरतीचे पैसे आहेत ते अर्धे अर्धे करू घेऊया आणि निघूया. सुटूया या तू सुटू या. नाईट ड्रेस. हॅलो. नमस्कार. अंजली बहिणी ना. नमस्कार. माझे मिस्टर नंदन आलेत ना तिथे, त्यांना जरा देता का फोन? कोण बोलताय? त्यांची बायको. छे छे, ते इथं कशाला येतील? हे बघा खोटं बोलू नका. मला ते सांगून दिले की आज रात्री ते तुमच्याकडे येणार आहेत. काय? आऊ द्या ना त्यांना फोन. नाही नाही, मी सांगते ना इथं असं कोणी आलेलं नाही. हे बघा खोटं बोलू नका, त्यांना फोन द्या. हे बघा खोटं बोलण्याचा प्रश्नच नाही आहे. मी सांगते ना तुम्हाला ते आले तिथे म्हणून. कशावरून? मला माहिती आहे ते सांगून गेलेत मला. मी तुम्हाला सांगते ना, तुमचा नवरा इथं आलेला नाहीये. हे बघा मी त्यांच्याशी आत्ता बोलले. कुणाचा फोन होता? काय माहित, कोणीतरी बाई होती. माझा नवरा तिथं आलाय का विचारत होती. बेबी बेबी पाणी घाटा. <गाटा? laughs>
काय होतंय तुम्हाला? हा बरं वाटत नाही? नवीन घर म्हणून झोप येत नाहीये का? मी खोटं बोललो तुमच्याशी अमरजीत जी. मी खर खर सांगू का? अहो मला भूक लागली हो. रात्री 8 वाजता निघालोय मी धारावीमधून रात्री 8 वाजता निघालोय मी उड्डाण पुलाकडे. रात्रीचे 2 वाजत आले. पोटा त्यांना चालताना नाही गरगर होते. मला खायला दिलं नाही त्यांना. काय ना तुम्ही थांबा हा, मी पटकन काहीतरी खायला करून आणते. द्या मला, मी खातो आणि जातो. कुठं जातो? बाहेर बसायचंय का तुम्हाला? आपण सगळेच बसू ना बाहेर. तुम्ही बसा, मी काहीतरी घेऊन येते खायला.